बसू. चला लवकर करा, मला फक्त तिथे थांबायला नको लोकांना. नमस्कार येवकार तुमकां. हांव एनकावंटर कार्यावळीन आनी आमी आयची मुलाखत आसा ती कोंकणींतल्यान घेवचे ना, कारण आमचे जे गेस्ट आसा तांकां मराठींतल्यान विचारचें पडटलें आनी आमची मराठी वीक आशिल्ल्या कारणान मे बी वील शिफ्ट बिटवीन मराठी एंड इंग्लीश. नाही, कोंकणी तुम्ही विचारा मला. मला कोंकणी बोलता येत नाही पण समजते. तुमकां बटाटवडे आवडटा खंय बोरयेचे? दॅट वील स्टार्ट फ्रॉम दॅट. आवडतात मला, खायलाच आवडतं. प्रत्येक ठिकाणचं एक काहीतरी खाण्याचं आहे. भोरीचा आवडतो असं दिसतंय मला. मी प्रत्येक ठिकाणी जाऊन खातो, त्यामुळे मी कुठे काय खाल्लं हे आठवत नाही. पण कुठेतरी असं लिहिलंय म्हणे की तुमचं आणि बोरीचं मग एवढं. शक्य आहे, शक्य आहे. ओके, युअर परफॉर्मन्स इन गोवा, तुम्ही परफॉर्म करायला गोव्यात पूर्वी पण आला होता आणि आता मला वाटतं बोरीत किंवा या या परिसरात पहिल्यांदा. व्हॉट इज युअर एक्सपिरियन्स? एक्सपिरियन्स आता गायल्यानंतर कळेल काय. आत्ता वास्तू इतकं सुंदर आहे एवढंच सांगू शकतो. सुंदर आहे, निसर्गरम्य ठिकाणी. निसर्ग आणि संगीताचं जवळचं नातं आहे, त्यामुळे जिथे चांगला निसर्ग असतो तिथे चांगल्या संगीताची शक्यता नक्की असते. त्यामुळे ती शक्यता आता कशी उलगडतीये परवा ह्याची वाट बघतोय. यू हॅव बिकम सिनॉनिम विथ क्लासिकल सिंगिंग. खास करून मराठी क्लासिकल सिंगिंगमध्ये तुमचं नाव सिनॉनिम झालं आहे. एक प्रेशर असतो तुम्हाला दरवेळी की आय नीड टू परफॉर्म टू सच अ लेवल दॅट एव्हरीवन शुड बी. नाही, काही प्रेशर नाही. हे बघा, पुजारी लग्न लावतो म्हणून त्याला लग्न लावायचं प्रेशर असतं का? सोहळा असतो, तो उत्सव असतो. तसंच मला शास्त्रीय संगीत गाताना जितका आनंद होतो तितका इतर कुठल्याच गोष्टींनी होत नाही. आणि आनंदाचं कसलं प्रेशर घ्यायचं? यू वुड हॅव लव्ह टू हॅव अ लॉंगर इंटरव्ह्यू, पण मी शॉर्ट करतो आणि त्याच्यामुळे आय एम आस्किंग यू सम डायरेक्ट क्वेश्चन्स. वन इज अबाउट रिॲलिटी शोज आणखीन गायन. आता रिॲलिटी शोजमुळे गायन वाढलं, चांगलं झालं आहे आणि पीपल आर गेटिंग मोर एक्सपोजर, असं तुम्हाला वाटतं की त्याची क्वालिटी कमी झाली आहे? क्वालिटी कमी होण्याचं कारण रिॲलिटी शो असू शकत नाही. रिॲलिटी शो जनरली तुम्ही बघा, लाईट कशासाठी वापरतो आपण? जे दिसतंय त्याच्या पलीकडचं दिसावं, जे दिसतंय ते नीट दिसावं. हां, भिंग कशासाठी वापरतो? जास्तीत जास्ती दिसावं. माईक कशासाठी वापरतो? की जितक्या लोकांपर्यंत आपला आवाज पोचेल त्याच्यापेक्षा जास्ती लोकांपर्यंत पोचावा. तसंच रिॲलिटी शो आहे. त्यांनी कमी किंवा जास्ती क्वालिटी होत नाही, त्यांनी फक्त प्रसार वाढतो. जे आहे तेच दिसतं आपल्याला, ते जास्त लोकांपर्यंत पोचण्याकरता रिॲलिटी शो असतो. त्यामुळे मला असं वाटत नाही की रिॲलिटी शोमुळे टॅलेंट जास्तही चांगलं होऊ शकतं किंवा वाईट होऊ शकतं. त्यामुळे टॅलेंटला वाव नक्की मिळू शकतो. स्क्रिप्टेड असतो नाही रिॲलिटी नाही, आमचा तरी नाही आहे स्क्रिप्ट. शो? देर आर एलिगेशन्स की स्क्रिप्टेड असतो. देर आर ऑल्सो एलिगेशन्स की परफॉर्मन्स प्रेशर तुम्ही लहान मुलावर करतात की यू गो देअर व्हेन पुन्हा ही सांगतो, लुजेस. एक तर आमचा शो स्क्रिप्टेड नसतो. मी त्याच्याबरोबर स्क्रिप्टेड असतं तर माझं तिथे काही काम नाही आहे. दुसरं, प्रेशर घेतल्याशिवाय कुठली गोष्ट होते हो? तुम्ही शाळेत गेला की नाही, परीक्षेच्या वेळेला आईने प्रेशर दिलं की नाही, वाईट झालं का तुमचं? मग प्रेशरनी वाईट थोडंच आहे. म्हणजे असं निगेटिव्ह कॉनोटेशन का घेताय तुम्ही प्रेशरवर? आम्ही इतकी त्या मुलांची काळजी घेतली जाते की त्या मुलांना घरी जाताना असं वाटतं की अरे अजून काही दिवस थांबलो असतो तर बरं झालं असतं. आणि नाती इतकी चांगली होतात. मी तुम्हाला सांगतो, आत्ता 6वा सीझन चाललाय. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, 5व्या सगळ्या सीझनमधली मुलं अजून माझ्याशी टचमध्ये आहेत. मी त्यांना अजूनही मेंटॉर करतो. आता परफॉर्मन्स म्हटलं, स्पर्धा म्हटलं की प्रेशर होणारच. तर क्रिकेट खेळ खेळतात, त्यांना विचाराल का तुम्ही प्रेशर जातं? अरे खेळ आहे म्हटलं तर प्रेशर होणारच नाही. खेळाडूंनी ज्याला प्रेशर हवं नको असतं त्यांनी खेळू नये. तसंच तुम्ही स्पर्धेमध्ये भाग घेतला म्हटल्यानंतर प्रेशर नको असेल तर घरी बसून गाणं गावं. क्लासिकल सिंगिंगला चांगले दिवस आलेत असं वाटतं तुम्हाला? बिकॉज इन बिटवीन असं म्हणत होते की आता नाव क्लासिकल सिंगिंग पीपल डोंट अडमायर एट ऑल. मग आता सुरू झालं की पीपल स्टार्टेड अडमायरिंग क्लासिकल सिंगिंगला नक्कीच चांगले दिवस आलेत असं मला वाटतं. आणि त्याचं कुठेतरी मूर्तमेढ म्हणूयात आपण, कट्यार काळजात घुसली या संगीत नाटकावरती आधारित असलेल्या चित्रपटामुळे आहे.
परत त्याचं बघा क्रेडिट गोव्यालाच जातं, कारण कट्यार काळजात घुसली हे अभिषेकी बुवांनी संगीत दिलेलं, पंतांनी केलेलं एक सुंदर नाटक. त्यावरती जेव्हा सिनेमा आला, तो सिनेमा इतका लोकांनी डोक्यावरती उचलला, की त्यांनी शास्त्रीय संगीताबद्दल जो काय बागुलबुवा झाला होता, की इट इज ओन्ली फॉर ओल्ड पीपल ऑर इट्स ओन्ली फॉर द एलिट्स ऑर इट्स ओन्ली फॉर इनिशिएटेड, त्या पलीकडे जाऊन तरुण वर्गाला, कॉलेजमधल्या मंडळीला, अनइनिशिएटेड लोकांना ते आवडायला लागलं. आणि त्याच्यानंतर जे आता साधारण एक 10 वर्ष त्याला चांगले जे दिवस आलेत, ते तुम्ही कार्यक्रमांच्या संख्येमध्ये पाहू शकता, कार्यक्रमातल्या असलेल्या लोकांच्या संख्येमुळे पाहू शकता आणि कार्यक्रमांमध्ये जो प्रतिसाद आहे, या तिन्ही गोष्टींमध्ये तुम्हाला दिसतो. ओके, लास्ट क्वेश्चन, बिकॉज वी आर रनिंग शॉर्ट ऑफ टाइम. रील फॉर्मॅट आला आणि त्याच्यामुळे संगीताचं पण शॉर्ट फॉर्मॅट यायला सुरू झालं. म्हणजे काहीतरी एक छोटीशी धून फेमस होते रील फॉर्मॅटमुळे. व्हॉट इज युअर रिॲक्शन टू दॅट? सी, परत सांगतो, फॉर्मॅट हा कंट्रोल करू शकत नाही. फॉर्मॅट हा घोड्यासारखा आहे, बरोबर आहे की नाही? आता घोड्यावरती कोण बसलाय आणि तो घोड्याला कसा कंट्रोल करतोय ह्याच्यावरनं तो घोडा कसा चालतो हे ठरतं. वेग तुम्हाला नक्की मिळू शकतो. मीही उपयोग करतो रील्सचा. मी तुम्हाला सांगतो कसं. आता वेळ नाही तर इथे वेळ असता तर इतकं सुंदर आहे ना, गगनितम हा मावळला अरुणो क्षितिजी उमलला, हे जर मी 15 सेकंदात म्हणून अपलोड केलं तर ते वाईट आहे का? चांगलंच आहे की. मग रीलच्या माध्यमातून मला जर तरुण वर्गापर्यंत माझी जुनी रामदास काकांचं गाणं आहे, रामदास कामतांचं गाणं आहे, ते जर रामदास काकांचं गाणं मला पुढच्या पिढीपर्यंत रीलमधनं पोहोचवता असेल तर का नाही? आय एम ऑल फॉर टेक्नॉलॉजी, बट युझिंग इट इन द राईट वे. कच्चा बदाम काइंड ऑफ सॉन्ग बिकम्स व्हेरी हिट समटाइम्स बिकॉज मग ते ऐकू नका तुम्हीच हिट करता. मी केलं हिट. नाही, पण आय लाईक, व्हॉट इज युअर रिॲक्शन एज अ क्लासिकल? प्रत्येक आय हॅव नो रिॲक्शन. प्रत्येक गाणं प्रत्येक मनुष्य आपापलं नशीब घेऊन येतं. ते का हिट झालंय हे करण्याच्या मागे आपल्याला काय करायचं आणि आपण काय करू शकतो हे कशाला विसरायचं. त्यामुळे ते हिट झालंय, छान काहीतरी असेल त्याच्यात. So you have no complaints of आय about कॅनॉट short हॅव एनी formats? कंप्लेंट. आय कॅनॉट हॅव एनी कंप्लेंट. मग शॉर्ट फॉर सी काय, परत सांगतो, आता परवा जे मी येणार आहे ना, त्यातली बरीच मंडळी माझ्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं येणार आहे. पण ते काय 15 सेकंद ऐकून घरी जाणार आहेत का? नाही, ते 2 तास थांबणार आहे ना. सो दी शॉर्ट फॉर्मॅट्स कॅन बी अ व्हेरी गुड बेट to extend the audience beyond the typical audience we have. In itself, the short form can be dangerous, but I don't think लोक जी ऑनलाईन जगतात ती ऑफलाईन पण एक्झिस्ट होतात ना. तर ऑनलाईन टेक्नॉलॉजी आपण लेव्हरेज करून ऑफलाईन एक्झिस्टन्स कसं समृद्ध करू शकतो याकडे जर त्याच्याकडे लक्ष दिलं तर त्याचा फायदा करून घेता येईल. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू. या शिल्लय महेश काळे and Tumim Petali, hub encounter, one of the shortest hub encounter. Actually, we could have spoken to you for longer time, but he has some other meetings. आवडेल मला बोलायला. We'll meet you again. Yeah. पळत राहा गोवा न्यूज.